प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस ह्या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी ह्या दुयेतींच्या जिवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळी वरवीं खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाढत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचें. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेती कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? ह्या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचें थारचें ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या म्हत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटलें. ह्या दुयेसा बद्दल खुबशे गैरसमजे आसात, पूण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इष्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरां कडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे समाजीक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. पृथ्वीवरील लोकसंख्या 7 अब्ज. मानवी शरीरामध्ये 70,000 अब्ज पेशी. प्रत्येक पेशीमध्ये डीएनएचं वास्तव्य असतं. जेव्हा डीएनएला धोका पोहोचतो तेव्हा पेशींची बेसुमार वाढ होते, जी कॅन्सर या भयानक आजाराला जन्म घालते. 200 प्रकारचे विविध कॅन्सर जीवनाच्या कोणत्याही टप्प्यात उद्भवू शकतात आणि अकाली मृत्यू संभवतो. दरवर्षी साधारणपणे 1.5 कोटी कॅन्सरचे नवीन रुग्ण आढळतात. शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या रुग्ण कोलमडून जातात. पण मॉडर्न होमिओपॅथी एक सर्वश्रेष्ठ उपचार पद्धती जी कॅन्सरला यशस्वीपणे नियंत्रित करते, कॅन्सरच्या विळख्यातून सोडवते. ते कसे पाहूया आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये. मॉडर्न होमिओपॅथी, सुरक्षा जीवनाची. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटनं आज अनेक रुग्ण सामान्य आयुष्य जगतायत. मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं दुर्धर आजारांवरती मात करून एक सुखी आयुष्याचा भाग बनलेत. आणि या सगळ्याच्या मागे आहेत मॉडर्न होमिओपॅथीचं संशोधन आणि त्यांचे श्रम. या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आपण गेले काही भाग कॅन्सर या दुर्धर आजारावरती चर्चा करतोय, त्याची लक्षणं, त्याचं डायग्नोसिस, त्याच्यावरती मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे प्रभावीपणे काम करते, या सगळ्यावरती आपण आजही चर्चा करणार आहोत. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात स्वागत. नमस्कार. तर सर, मी जसं म्हटलं असं की आपण कॅन्सरवरती चर्चा करतोय. गेल्या भागापासून आपण कॅन्सरचा डिटेलिंगमध्ये थोडंसं जातोय की वेगवेगळे अवयव आहेत, वेगवेगळ्या अवयवामध्ये जे पसरणारं कॅन्सरचं प्रमाण आहे, या सगळ्याविषयी चर्चा करताना पुढे आपण जर का जायचं म्हटलं तर जो अन्ननलिकेचा कॅन्सर असतो त्याविषयी आपण या भागामध्ये बोलणार आहोत. तर सगळ्यात प्रथम मला तुम्हाला तेच विचारायचं आहे की अन्ननलिकेचा कॅन्सर म्हणजे नेमकं काय, कशा प्रकारे ह्याच्यामध्ये कॅन्सरस गाठ किंवा कॅन्सरस गोष्टी दिसून येतात? अन्ननलिका किंवा इसोफेगस ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जात आहे, ह्यामध्ये साधारणपणे मधल्या भागामध्ये कॅन्सरची गाठ निर्माण होते. जनरली 30 सेंटीमीटर फ्रॉम इन्सिजर टीथ अशी गाठ ती दिसून येते. ह्याच्यामध्ये 2 टाईप आहेत, एक स्क्वॅमस सेल कार्सिनोमा आहे, दुसरा अडिनो कार्सिनोमा आहे. हे 2 प्रकारचे कॅन्सर अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये दिसून येतात.
या कॅन्सरमध्ये आपण जर लक्षणांच्यावर आणि कारणांच्यावर जर विचार करायला गेलो तर कारणांमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की तंबाखूचं जे व्यसन आहे हे एक प्रमुख कारण आहे. तंबाखू च्युईंग म्हणजे तोंडात धरून ठेवणं आणि स्मोकिंग करणं म्हणजे सिगारेट किंवा बिडी ओढणं ही 2 प्रमुख कारणं अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये दिसून येतात प्रामुख्याने. बाकीच्या कारणांमध्ये समजा धूर जो आहे, धुराला ज्यांचं कॉन्स्टंट एक्सपोजर होतं किंवा काही केमिकल्स असतील त्याला होणारं एक्सपोजर ही इतर कारणं दिसून येतात अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये. नक्की आपण हे कारणांविषयी बोललो. या व्यतिरिक्त जर लक्षणं जर का बघायला गेलं तर त्या संदर्भात काय सांगाल? म्हणजे कशा प्रकारे आपल्याला कळून येतं की आपल्याला या प्रकारचा अन्ननलिकेचा कॅन्सर किंवा झालेला आहे किंवा आपण त्या स्टेजेसमध्ये आहोत? हां, अन्ननलिकेच्या कॅन्सरची लक्षणांमध्ये प्रामुख्यानं जे लक्षण आहे ते म्हणजे ज्याला म्हटलं जातं डिस्फेजिया, म्हणजे गिळताना त्रास होणं. डिस्फेजिया फॉर सॉलिड फूड म्हणजे भात आणि भाकरी असं ज्यात आपलं महाराष्ट्रीयन जर जेवणाचा विचार केला असे पदार्थ खाताना गिळताना त्रास होणं, वेदना होणं किंवा अन्न खूप कठीणपणानं आत जाणं, हे त्यातलं प्रमुख लक्षण आहे डिस्फेजिया फॉर सॉलिड्स. आणि ह्याच्यावरून शंका यायला पाहिजे की अन्ननलिकेचा कॅन्सर झाला आहे की नाही. दुसरी गोष्ट नंतरच्या म्हणजे जसा आजार प्रोग्रेस होत जाईल, वाढत जाईल त्या प्रमाणात आपल्याला त्याचं पेशंटचं वजन कमी येणं, कारण जेवणच कमी जातं डिस्फेजियामुळं, हे एक लक्षण दिसून येतंय. तिसरं लक्षण मध्ये होणाऱ्या वेदना जनरली छातीमध्ये किंवा ज्याला एपिगॅस्ट्रिक रिजन असं म्हटलं जाते, पोटाच्या छातीच्या मधल्या भागामध्ये, बिंबीच्या वरच्या भागामध्ये होणाऱ्या तीव्र स्वरूपाच्या वेदना, हे पण त्याचं एक लक्षण असू शकतं. बरं, ही सारी लक्षणं झाली आणि जसं तुम्ही म्हणालात तसं की बऱ्याचशा कॅन्सरच्या प्रमाणामध्ये तापाचा जे प्रकार आहे तोही आढळून येतो, तोही इथे तुम्हाला दिसून येतो का या प्रकारच्या? काही वेळेला ताप वगैरे असू शकतो, म्हणजे ताप हे तसं जनरल लक्षण आहे, कॅन्सरमध्ये असायलाच पाहिजे असं काही नाही, हे जनरल लक्षण आहे. काही वेळेला ताप सुद्धा असू शकतो. नक्की ही लक्षणं आपण बघितली किंवा आपण ही कारणं बघितली, तर अशा वेळेला जसं तुम्ही म्हणालात की अन्ननलिकेच्या कॅन्सरच्या वेळेला ही लक्षणं असतील तर रुग्णांनी मग कुठल्या प्रकारच्या चाचण्या करणं अपेक्षित आहे जर का आपल्याला कन्फर्म डायग्नोसिस करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून? चाचण्यांचा विचार केला अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये तर बेरियम मिल ही प्रमुख चाचणी आहे. बेरियम मिल घेणं आणि एक्सरे काढणं ह्यामध्ये पण ते दिसून येतंय. दुसरी चाचणी आहे सिटी स्कॅन करणं, म्हणजे छातीचा सिटी स्कॅन केला की आपल्याला कळून येईल. तिसरी चाचणी आहे त्याची बायोप्सी. जर आपल्याला सिटी स्कॅन मध्ये तिथं गाठ दिसून आली तर त्याची बायोप्सी करणं म्हणजे स्कोप घालून, आणि त्यावरून पण कळतंय. आणि बायोप्सी करताना होणारी स्कोपी, ज्याला ओजीडी स्कोपी असं म्हटलं जाते, ओजीडी स्कोपीमध्ये आपल्याला कळून येईल की तिथं अन्ननलिकेमध्ये कॅन्सर आहे. म्हणजे ही त्याच्या ह्या प्रमुख चाचण्या आहेत की ज्याद्वारे आपल्याला अन्ननलिकेच्या कॅन्सरचं डायग्नोसिस हे व्यवस्थित करता येतं. आपण जर का बघितलं, तुम्ही असं म्हणालात की निकोटीनचं जे प्रमाण आहे त्याच्यामुळे किंवा इतर या काही जी कारणं तुम्ही सांगितली त्याच्यामुळे साधारण हा कॅन्सर होऊ शकतो, तर अशा वेळेला असा काही स्पेसिफिक एज ग्रुप किंवा वयोगट आहे का ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं या प्रकारच्या कॅन्सरचं प्रमाण जास्तीत जास्त दिसून येतं? हां, यामध्ये स्पेसिफिक एज ग्रुप हा मिडल एज आणि लेट एज. अच्छा, म्हणजे साधारणपणे 35 नंतर ते वयाच्या 60-70 वर्षापर्यंत, 70-80 वर्षापर्यंत लोकांमध्ये हा कॅन्सर प्रामुख्यानं दिसून येतो. यामध्ये महिला पण आणि पुरुष पण दोन्ही सेक्समध्ये सुद्धा हा आजार कॉमन आहे. ही त्याची प्रामुख्याने आपण कारणं जेव्हा बघतो, जसं तुम्ही म्हणालात तसं, तर काही गोष्टी चेंजेस केल्या, म्हणजे जर मला फूडच्या दृष्टिकोनातून विचारायचं, आपण डाएटमध्ये जर का काही चेंजेस केले तर अशा प्रकारचा कॅन्सर टाळणं हे शक्य असू शकतं? काही प्रमाणामध्ये हे शक्य आहे. जसं आपण मागच्या एका भागामध्ये बघितलं की पाश्चात्य देशांमध्ये नॉनव्हेज खायचं प्रमाण जास्त आहे, एस्पेशली बीफ खाल्लं जाते किंवा पोर्क खाल्लं जाते. या लोकांमध्ये पण ह्या अन्ननलिकेच्या कॅन्सरचा आणि संडासच्या म्हणजे रेक्टमच्या कॅन्सर, संडासच्या जागेवर जो कॅन्सर होतो, ह्या दोन्ही कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. तर खाण्यामध्ये अशा लोकांनी व्हेजिटेबल डाएटचा आणि फायब्रस डाएट ज्याला म्हटलं जाते, म्हणजे भाज्या आणि फळं, याचा जर उपयोग जास्त केला, प्रयोग जास्त केला तर या कॅन्सरचं प्रमाण कमी होऊ शकतं. नक्कीच. आपण अन्ननलिकेच्या कॅन्सरविषयी बोलतोय, मला वाटतं आपल्याकडे असे अनेक रुग्णही आलेले आहेत, त्यांनाही आपण ट्रीट करतोय, त्यांच्याविषयी आपण बोलणार आहोत, त्यांचे अनुभव आपण ऐकणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा: 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा: दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि
kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण अन्ननलिकेचा कॅन्सर याविषयी बोलतोय. अशाच प्रकारचा आजार झालेल्या मीराबाई मेहेकरे यांचा अनुभव आपण आता पाहणार आहोत. माझं नाव मीराबाई मेहेकरे. मला अन्न गिळाचा त्रास होत होता. अन्न चहा घेताना त्रास, अन्न गिळताना त्रास, असं का होते बा. तसं मग मी अमरावतीला दवाखान्यात आली. त्या खाजगी रुग्णालयातील डॉक्टर सरांनी मला सांगितलं की आपण यांचा सिटी स्कॅन करू. मग त्या आम्ही सिटी स्कॅन केला, पण त्याच्यात काही एव्हिडन्स सापडला नाही. त्याच्यामुळे मग सरांनी पुन्हा आम्हाला इंडोस्कोपी करायसाठी पाठवलं. आम्ही इंडोस्कोपी केली आणि इंडोस्कोपी केल्यानंतर तिथे जे सर होते त्या सरांनी मला सांगितलं की यांना हिटिंग अल्सर आहे आणि तो 22 सेंटीमीटर लांब आहे आणि आपण एक मांसाचा तुकडा काढलेला आहे. तो मांसाचा तुकडा आपण बायोप्सीसाठी पाठवलेला आहे. मग त्या बायोप्सीचा रिपोर्ट 10 दिवसानंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं होतं की बा सदर रुग्णाला कॅन्सर आहे आणि त्याचं त्यांनी डायमेन्शन दिलं होतं 0.3 × 0.2 असं डायमेन्शन दिलं होतं. त्याच्यानंतर मग मी घरी आलो. मला तर एकदम धक्काच बसला होता. मग म्हटलं बा आपण सेकंड ओपिनियन घेऊया म्हणून मग आणखी डबल नागपूरला इंडोस्कोपी करावं लागली. ते इंडोस्कोपी केल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी सांगितलं की आता 23 सेंटीमीटर एवढा लांब हिटिंग अल्सर आहे आणि डायमेन्शनसुद्धा चेंज झाले होते 0.6 × 0.3 × 0.2. आणि मग तो तिथल्या डॉक्टरांनी ते बायोप्सीचा जो रिपोर्ट दिला होता त्याच्यामध्ये कॅन्सर आहे हे डिटेक्ट झालं होतं. मग मी पुन्हा तिथले जे कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत त्यांच्याकडे गेलो. औषधं कोणी काही देत नव्हतं, फक्त बस संडास साफ झाली पाहिजे एवढं त्यांचं उद्दिष्ट होतं. त्याच्यामुळे एक लिक्विड द्यायची, याच्या व्यतिरिक्त कुठलंही औषध दिलेलं नाही. मग मला सांगितलं त्यांनी की वय 78 तुमच्या आईचं असल्यामुळे याचा तुम्हाला ऑपरेशन करता येत नाही, तुम्हाला किमोथेरपी घेता येत नाही, तुम्हाला लाईट घ्यावे लागतात. मग मी आयुर्वेदिक औषधाकडे ओढलो. शिंदवाड्याला नेलं. शिंदवाड्यावरून खूप मोठं औषध आणलं. त्याचाही काही इफेक्ट झाला नाही. ते अंधारात ठेवणे, 4-4 दिवस अंधारात ठेवलं आम्ही, पण काही उपयोग नाही. तिसऱ्या दिवशी पुन्हा तिला दवाखान्यात, लोकल दवाखान्यात भरती करावंच लागलं. मग आम्ही आणखी दुसऱ्या आयुर्वेदिककडे गेलो. त्यानं थोडाफार 10-15 दिवसाचा आम्हाला पिरियड मिळाला. आणि या पिरियडमध्ये काय झालं की एक माझा मित्र आहे, त्या मित्राकडून कळलं, डॉक्टर आहेत विजयकुमार माने, आमच्या घरी मुलाचा शाळा आहे, त्यानं माहिती दिली बा या डॉक्टरकडे तुम्ही जा बा, डॉक्टर मानेकडे. तर त्या औषधापासून मला फारचसा फायदा मिळाला. सरांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मग इथे आलो. सरांनी मला इथं बोलावलं. सर्व रिपोर्ट पाहिले. सर्व रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी 100% हा तुमचा जो कॅन्सर आहे घशाचा हा क्युअर होतो, फक्त रेग्युलर औषध घ्यावी लागेल. ठीक आहे म्हटलं सर. मग मी त्याप्रमाणे आता पहिल्या वेळेस जेव्हा औषध नेलं पहिल्या महिन्यात 1 महिना झाला, तिला काहीच दवाखान्यात भरती करावं लागलं नाही. दुसरा महिना झाला. मग मला असं वाटलं की खरोखरच या औषधामध्ये दम आहे. मला असाच फायदा झाला की आता कसं बा सगळं जेवण चाललं, अन्न व्यवस्थित चाललं, मला चालता फिरता येते, माझे काम मी व्यवस्थित करून राहिली. आणि म्हणून मग मी 2 महिने झाल्यानंतर आईला इथे आणलं, सरांना दाखवलं आणि तिने सुद्धा मग सरांनी जे तिला विचारलं त्याप्रमाणे तिने उत्तरं दिलीत आणि सरसुद्धा खुश झाले. आणि मला तर एवढा आनंद झाला की वारंवार मला नेहमी ते डब्बे दवाखान्यात नेणे, वारंवार दवाखान्यात जाणे आणि चक्रा मारणे मी हंद्यासून गेलो. परंतु इथे आल्यानंतर सरांची जेव्हा ट्रीटमेंट घेतली
तर मला असं वाटते की जे जे कॅन्सर रुग्ण असतील त्यांनी सरांजवळून हे औषध जरूर घ्यावं आणि होमिओपॅथीमध्ये कॅन्सरचा उपचार हा 100% आहे हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो. आता बा चहा घेताना त्रास नाही, जेवताना त्रास नाही, आता कोणाच तरी मला त्रास त्याचा हा होऊन नाही राहिला बा, असं सगळ्यांना आता याचा हा फायदा घ्यावा. डॉक्टर विजय कुमार माने हे अभिनंदनास पात्र आहेत, कारण की माझ्या आईचं वयसुद्धा 78 आहे आणि 78व्या वर्षीचा वयाचा पेशंट जर या मॉडर्न होमिओपॅथीने दुरुस्त होऊ शकतो. डॉक्टर विजय कुमार माने यांच्या क्लिनिकला भेट द्यावी, मॉडर्न होमिओपॅथीला भेट द्यावी. डॉक्टरांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि अशाच प्रकारे अनेक रुग्णांना आयुष्यभरात आपण उदंड आयुष्य द्यावं आणि आपल्याला सुद्धा उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मीराबाई मेहकरे, वय 79, राहणार अमरावती, यांना मे 2015 CA इसोफॅगस म्हणजेच अन्ननलिकेचा कॅन्सर असल्याचे निदान झाले. त्यावेळी त्यांना जेवण गिळण्यास खूप त्रास होणे, वारंवार उलटी व संडास होणे, चक्कर येणे, अशक्तपणा जाणवणे असे त्रास होत होते. मीराबाई मेहकरे या वयस्क असल्याकारणाने तज्ज्ञांनी त्यांना किमोथेरपी किंवा रेडिएशन न करण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर त्यांचे जून 2015 रोजी स्क्वामस सेल कार्सिनोमाचे निदान झाले व बायोप्सी रिपोर्टमध्ये लार्ज अल्सर ॲट इसोफॅगस असे दिसून आले. मेहकरे यांनी 7 ऑगस्ट 2015 मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. त्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच त्यांना फरक जाणवू लागला. पूर्वी होणारे सर्व त्रास कमी कमी होत बंद झाले. त्यांना आता जेवण गिळण्यास त्रास होत नाही. मे 2016च्या रिपोर्टनुसार त्यांचा आजार 90% बरा झाला होता. सध्याच्या जानेवारी 2017च्या सिटी स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा आजार पूर्णपणे बरा झाला आहे. मेहकरे या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारामुळे सध्या सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर आत्ताच आपण मीराबाई मेहकरे यांचा अनुभव पाहिलेला आहे, कशा प्रकारे त्यांना हा आजार झाला होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं कशा प्रकारे यांनी मात केलेली आहे. या सगळ्याविषयी आपण सरांकडनंही अधिक माहिती जाणून घेणार आहोत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तसं ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण मीराबाई मेहकरे ज्या आहेत त्यांचा अनुभव जो आहे तो ऐकलेला आहे, पाहिलेला आहे. त्यांना कशा प्रकारे आपण आव्हानंही स्वीकारली, कारण जसा त्यांना ज्या प्रकारे कॅन्सर झाला होता अन्ननलिकेचा आणि त्यांचं वय पाहता ह्या सगळ्याच दृष्टीने गोष्टी खूप कठीण होत्या, तर आपण त्यांना कशा प्रकारे मदत केलेली पूर्ण. आपण पहिल्यांदा याला काय उपचार अवेलेबल आहेत ते बघूया. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये रेडिएशन हा एक प्रमुख उपचार आहे. दुसरा उपचार आहे सर्जरी.
त्याला गॅस्ट्रिक पूल सर्जरी असं म्हटलं जाते. अन्नलिका तिथला तेवढा भाग जो आहे तो काढून टाकला जातो, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त भाग, आणि जठरवरती उचलून सर्जरी केली जाते, त्याला गॅस्ट्रिक पूल सर्जरी असं म्हटलं जाते. आणि तिसरा उपचार म्हणजे केमोथेरपी. जर ते रेडिएशन करू शकत नसतील, सर्जरी करू शकत नसतील, आजार जर वाढलेला असेल तर मग ती केमोथेरपी केली जाते. आता या पेशंटमध्ये आपण पाहिलं की पेशंटचं वय 78 वर्ष आहे, वयस्कर होत्या, आणि ज्या वेळेला आजार झाला त्यावेळेला आजारांमुळे त्यांना गिळायचं बंद झालेलं होतं, त्यामुळे त्यांना वेट लॉस होता, आणि त्यामुळे त्यांना कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये उपचार घेणं सोयीचं नव्हतं, म्हणजे त्या सहन झाले नसतं त्या पेशंटला. त्यामुळे तो पेशंट होमिओपॅथीकडे आपल्याकडे आला, मॉडर्न होमिओपॅथीकडे आला, आणि आपल्याला बघितलं की आपल्या उपचारानंतर काही दिवसांमध्येच त्यांना गिळायला सुरुवात झाली, आणि ते आज नॉर्मली अन्न खातात. म्हणजे जे प्रमुख लक्षण होतं डिस्पेजिया फॉर सॉलिड हे आपल्या उपचारानंतर कमी झालेलं आपल्याला दिसून येत आहे. नक्की. ह्याच्यामध्ये आपण जर का बघितलं, जसं तुम्ही म्हणालात तसं की एक तर ह्यांचं वय पण होतं, परंतु इन जनरलच जर का अन्ननलिकेचा कॅन्सर झालेला आहे, आपली उपचार पद्धती सुरू आहे, परंतु अशा वेळेला जेव्हा गिळता येत नाही तेव्हा मग तुम्ही डाएटमध्ये काही चेंजेस त्यांना सांगता का अशा रुग्णांना? डाएटमध्ये चेंजेस आपण सांगतो त्यांना की ज्यांना डिस्पेजिया फॉर सॉलिड म्हणजे जड अन्न खाता येत नसल्यामुळं पातळ मिक्सरला लावून अन्न घ्यावं असं आपण सजेशन देतो, किंवा असं पण सजेशन देतो की जरी तुम्हाला गिळायला लागलं तरी सुद्धा थोडे दिवस तुम्ही पातळच जेवण घ्या, जड अन्न खाऊ नका. दुसरी गोष्ट आपण अनेक सल्ला देतो की रुग्णांना मांसाहारापासून लांब राहा, म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड जे आहे स्पेशली मटन आणि चिकन हे खाऊ नका. आपण अजून एक गोष्ट वाचली असेल किंवा ऐकली असेल की भारतामध्ये मिळणारं चिकन जे आहे ते चांगलं नाही आहे. त्या चिकनला वाढ व्हावी म्हणून बऱ्याच वेळेला हार्मोनल इंजेक्शन, स्टिरॉइड्स आणि अँटीबायोटिक्स लिबरली दिली जातात. म्हणजे भारतातलं चिकन बाहेर जगातल्या दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये खाल्लं जात नाही. तर त्यामुळे आम्ही रुग्णाला असा सल्ला देतो की मटन आणि चिकन यापासून अलिप्त राहा. जरी खायचं असेल तरी फिश आणि एग तुम्ही खाऊ शकता, आणि कायम म्हणजे कंपल्सरी तुम्ही पातळ जेवण घ्या. त्यामध्ये फळं पण आल्या, भाजीपाला आला, जे काय घ्यायचं ते मिक्सरला लावा आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्या. नक्की. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये जसं तुम्ही म्हणालात तसं की सर्जरीपासून सगळे उपचार पद्धती ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. जर का आपण डिफरन्सिएशन करायचं झालं तर आपली उपचार पद्धती आणि कन्व्हेन्शनल उपचार पद्धती याच्यामधला फरक आपण प्रेक्षकांना कशा प्रकारे सांगू शकतो? त्याच्या आधी मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की अजून काही लक्षणं आहेत त्यामध्ये सांगायची राहिली की ज्या वेळेला आजार वाढतो त्यावेळेला रुग्णाला बऱ्याच वेळेला अन्ननलिका आणि आसपासच्या फुफ्फुसामध्ये पण तो आजार पसरलेला दिसून येतो. त्यामुळे वजन कमी होणं आणि रक्ताच्या उलट्या येणं ही पण लक्षणं काही वेळेला दिसून येतात. आता आपण उपचार पद्धती कम्पेअर करू. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे रेडिएशन, केमोथेरपी आणि सर्जरी ह्या 3 प्रमुख उपचार आहेत. होमिओपॅथिक उपचार पद्धतीप्रमाणे आपली उपचार पद्धती जी आहे ती आपण अशी विकसित केलेली आहे की रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट न होता घरी राहून औषधं घेता यावीत, कारण ही लॉंग टर्म उपचार पद्धती आहे. म्हणजे साधारणपणे वर्षभर किंवा त्याच्या आसपास आपल्याला औषधं घ्यावी लागतात. मग असं करत असताना हॉस्पिटलाइज करणं सोयीचं नाही आहे किंवा ते जास्त खर्चिक पण आहे. त्यामुळे त्या गोष्टीला आपण फाटा दिलेला आहे, ती गोष्ट टाळलेली आहे आणि रुग्णानं घरी राहून औषधं घ्यावीत, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, औषधं घेताना आपला इंटेक जो आहे त्याचा तो तोंडाद्वारे आहे, म्हणजे इंजेक्टेबल कुठल्याही प्रकारे नाही आहे. औषधं ही तोंडात आत गिळायची सुद्धा नाही आहेत. आपली औषधं फक्त 1 चमचा पाण्याबरोबर तोंडामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे ते पण पेशंटला सोयीचं आहे. तिसरं की फ्रिक्वेन्सी फार नाही आहे की आता कायमच औषध घ्यायचं आहे असं पण नाही. चौथी गोष्ट की अतिशय जास्त पथ्य पाणी पण नाही आहे. मी सांगितल्या एवढ्याच गोष्टी फक्त. आता काही उपचार एस्पेशली आपण आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये बघतो की खूप पथ्य आहेत, ते पथ्य पाळतानाच रुग्ण म्हणजे अर्धमेला व्हायला पाहिजे अशी परिस्थिती आहे. आपल्याला नावं ठेवायची नाही कुणाला, पण हे वास्तव आहे. तर आपल्याकडे काही खूप पथ्य नाही आहे. फक्त या गोष्टींमुळे शक्यता आहे की आजार वाढतो, एस्पेशली नॉनव्हेज फूड किंवा अतिशय गरम अन्न खाणं, या गोष्टी टाळायला पाहिजे. आणि व्हेजिटेरियन सात्विक अन्न ज्याला म्हटलं जातंय हे अन्न आपण खायला पाहिजे. त्यामुळे फळं आणि भाजीपाला यांचा जास्त अंतर्भाव करायला पाहिजे. मग आपली औषधं घ्यायला तोंडाद्वारे सोपी आहेत, फ्रिक्वेन्सी कमी आहे, आणि मी सांगितलं त्याप्रमाणे पहिल्या महिन्यामध्ये पेशंटच्या लक्षणांमध्ये इम्प्रुव्हमेंट दिसते. की जरी जी आजाराची लक्षणं आहे, समजा आता डिस्फेजिया आहे तर तो कमी यायला पाहिजे, गिळणं त्याचं चांगलं चालू व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट पेन्स, होमिओपॅथीमध्ये पेन किलर्स कुठल्याही प्रकारचे अवेलेबल नाही. मग आपल्या औषधामुळे ज्या वेळेला आजार कमी येतो त्यावेळेला पेन्स आणि तद अनुषंगाने असणारी लक्षणं ही कमी येतात. नक्की. खूप छान प्रकारे तुम्ही हा फरक समजावून सांगितला. मला तुम्हाला विचारायचं आहे की आत्ता जसं आपण हे अनुभव जो ऐकला त्या ज्या वृद्ध महिला होत्या, तर अशा वेळेला बऱ्याच वेळेला सर्जरीसारखे ऑप्शन असतात ते त्यांच्यासाठी अवेलेबल नसतात, कारण फॉर अ सिम्पल रिझन की त्यांना सर्जरीचा जो स्ट्रेस आहे तो या वयामध्ये सहन होईलच असं नसतं. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा एज कमी असतं तेव्हा लोक कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीकडे जातात आणि बऱ्याच वेळा ह्या सगळ्या उपचार पद्धती करून थकल्यानंतर मग दुसऱ्या उपचार पद्धतीकडे ते आलेले असतात किंवा आपल्यासारख्या होमिओपॅथीकडे ते वळलेले असतात. तर अशा वेळेला त्यांचं एक
मानसिकता जी आहे ती पण कुठेतरी बदललेली असते किंवा बिघडलेली असते, तर तेही एक आव्हान तुमच्या समोर असतं का की त्यांना तयार करण्याचं या उपचार पद्धतीसाठी? मानसिकता बिघडलेली असते. बऱ्याच वेळेला काय होतं की रुग्णाचा कशावरच विश्वास बसत नाही. एक्झॅक्टली. कारण काय होतंय की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, मोठे मोठे तज्ज्ञ आहेत, परदेशातनं डिग्रा घेतलेले तज्ज्ञ आहेत. लोक विचार करतात की आम्ही इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथं काही आमच्या उपचार पद्धतीनं काय आम्हाला काय फरक पडला नाही किंवा उलट आजार जास्तच वाढत गेला, मग यांच्या उपचार पद्धतीनं कशा प्रकारे त्यामध्ये हे होईल. तर रुग्णांना कन्व्हिन्स करणं एक मोठं आव्हान आहे. पण आज मी अभिमानानं सांगू इच्छितो की आज आमच्या पुढे हे आव्हान नाही आहे. कारण कोणत्याही आजारात जरी पेशंट आला तर त्या आजाराचे पेशंट आम्ही आधी ट्रीट केलेले आहेत. म्हणजे आमच्याकडं दाखवण्याला आरसा आहे लोकांना की बाबा हे आम्ही उपचार केले, या उपचारानं हा फरक पडत गेला, ह्या प्रकारे ह्या पेशंटचा आजार कमी आला. म्हणजे पेशंटचा डाटा आमच्याकडे आहेत, पेशंटचे व्हिडिओज आहेत. आणि जर कुणाला लागत असेल तर आम्ही इव्हन पेशंटच्या पत्त्याने फोन नंबर देतो की बाबा ह्या पेशंट अशा प्रकारच्या सिमिलर आजाराचा पेशंट आम्ही ट्रीट केला, त्यामध्ये अशा प्रकारचा इम्प्रुव्हमेंट इतक्या दिवसाच्या उपचारानंतर दिसून आली. त्यामुळे आज पेशंट कन्व्हिन्स होणं ही आमच्या दृष्टीनं मोठी गोष्ट नाही आहे. आज पेशंट कन्व्हिन्स होतो. आणि औषध चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्येच पेशंटच्या लक्षात येते की आपल्याला मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर आराम मिळायला लागलेला आहे. जी आपली लक्षणं होती ती लक्षणं कमी व्हायला लागली. कॅन्सर सारखा जेव्हा दुर्धर आजार असतो तेव्हा बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये स्टेजेस असतात. म्हणजे पहिल्या स्टेजपासून अगदी लास्ट स्टेजपर्यंत कॅन्सर असतो आणि तोपर्यंत माणूस त्याच्याशी झुंजत असतो. अशा वेळेला आपली ओपीडी प्रोसिजर आहे आपल्या होमिओपॅथी उपचार पद्धतीची, तर अशा वेळेला जेव्हा लास्ट स्टेजचे कॅन्सरचे रुग्ण असतात तर त्यावेळेलाही आपण ही आपली उपचार पद्धती तेवढ्याच प्रभावीपणे काम करू शकते का, जेव्हा की वेदना खूप लेवलपर्यंत पोहोचलेल्या असतात? तेवढ्याच प्रभावीपणे काम करते आपली उपचार पद्धती. आमच्याकडे एक पेशंट असा होता, अनलिकेच्या कॅन्सरच बोलतोय मी, की त्यांना पाणी पण गिळता येत नव्हतं. एक्झॅक्टली. म्हणजे अगोदर त्यांनी काय झालं, रेडिएशन घेतलं होतं साधारणपणे 4-5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, आणि त्यानंतर आजार पुन्हा वाढलेला होता. दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला आजार निर्माण झाला त्यावेळेला अशी परिस्थिती आली की त्यांना पाणी पण गिळता येत नव्हतं. पण आमच्या उपचारानं पहिल्या 15 दिवसामध्ये त्या पाणी प्यायला लागल्या किंवा दूध प्यायला लागल्या, पाणी म्हणण्यापेक्षा दूध प्यायला लागल्या. बरं, नक्कीच. मला वाटतं अन्ननलिकेच्या कॅन्सरविषयी आपण बोललेलो. मी म्हटलं तसं कॅन्सरचे अनेक प्रकार आहेत, त्या सगळ्याविषयी मला बोलायचं आहे. आणि तुम्ही या सगळ्या प्रकारच्या कॅन्सरवरती संशोधन केलं आहे आणि आपल्याला ते खूप चांगले रिझल्ट्स आहेत तेही मिळत आहेत. या सगळ्याविषयी मला तुमच्याशी चर्चा करायची आहे, परंतु आज तुम्ही इथे आलात आणि या विषयावर एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. तर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात आत्ता इथेच थांबायची वेळ झाली आहे. पुढच्या भागात आपण कॅन्सर या विषयासह पुन्हा भेटणार आहोत. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने आणि कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयले. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.